सध्या गरमी भरपूर प्रमाणात वाढल्या. मंगळार आणि बुधवार म्हळ्यार 25 आणि 26 फेब्रुवारीक गोंयांत उष्णतेचे ल्हार येवपाची शक्यताय आसा. ताका लागून हवामान खात्यान येल्लो अलर्ट जारी केला. गरमीचे प्रमाण वाडिल्ल्यान लोकांनी जाता तितली थंड पेयां पिवची अशें आवाहन हवामान खात्यान केलां. गोव्यामध्ये हीटवेव्ह सिच्युएशन जी आता आपण जे बोलतो आहे की आत्ताचं गोव्यामधलं तापमान आणि हे बघता आपण सध्या हॉट अँड ह्युमिड कंडिशन हे गोवा विभागासाठी सांगत आहोत. या भागामध्ये जे टेम्परेचर आपण जे ऑब्झर्व करतोय ते हीटवेव्ह कंडिशनसाठी आत्ता तरी हे क्रायटेरिया सॅटिस्फाय होत नाही आहे. तरीसुद्धा आपल्या गोवा राज्यावरती काल जे आपण बघितलं ते 37.5 13.5 डिग्री सेल्सिअस हे टेम्परेचर रेकॉर्ड झालं होतं आणि आज जे आहे ते 36.5 डिग्री सेल्सिअस आहे. या अनुषंगानं आपण म्हणत आहोत की आपल्या गोव्यामध्ये हॉट अँड ह्युमिड कंडिशन आहे. हीटवेव्ह डिक्लेअर करण्यासाठी काही सर्टन क्रायटेरिया असतात. ते क्रायटेरिया आपलं स्टेट पार नाही होतं आणि त्यासाठी आपण हॉट अँड ह्युमिड कंडिशन्स आहे. हीटवेव्ह नाही येऊन आपण अपेक्षा करायला हवी खरं तर. पण जर आपण आत्ता पुढचा पॉडकास्ट जर बघत आहोत तर पुढचे 3 दिवस ही टेम्परेचर रेंज जी आहे हे आपण सांगतो की 35 ते 37 म्हणजे 35 to 37 डिग्री सेल्सिअस याच्यामध्ये मॅक्सिमम टेम्परेचर राहण्याची अपेक्षा आहे आणि मिनिमम टेम्परेचर हे आपण 21 ते 23 डिग्री सेल्सिअस यामध्ये राहण्याची अपेक्षा सांगतो. सो हे जर बघता तर हीटवेव्ह कंडिशन जरी आपण या भागामध्ये सॅटिस्फाय होईल असं वाटत नाही तरी आपण कंटिन्युअस मॉनिटरिंग करत आहोत आणि जर याच्यामध्ये काही अपडेट असतील तर आपल्या मार्फत आम्ही ते करू. आपण जे म्हणत आहोत की हीटवेव्ह जे सिच्युएशन आहे की हा एक लार्जर पर्स्पेक्टिव्हवरती घडणारा म्हणजे मोठ्या भूभागावरती घडणारा एक प्रकारचा मेट्रोलॉजिकल फिनॉमिना आहे. सध्या जरी हीटवेव्ह कंडिशन जर बघितली तर ती नॉर्थ कोकण म्हणजे पालघर जिल्हा, महाराष्ट्राचा पालघर जिल्हा आणि वरचा तसंच कोकण म्हणजे सौराष्ट्र या भागावर, गुजरात सौराष्ट्र हा भाग आणि खालचा कर्नाटक आणि केरळचा काही या विभागावरती सध्या हीटवेव्ह टाईप सिच्युएशन आहे कारण तिथले सर्टन क्रायटेरिया ते फॉलो होत आहे. आपल्या गोव्या राज्यामध्ये जसं मगाशी म्हणलं की तसे ते क्रायटेरिया फुलफिल होत नाही आणि सध्याच्या ट्रेंडनुसार आपण जे म्हणतो की पुढचे 3 दिवस जे मगाशी मी सांगितलं टेम्परेचर या रेंजमध्ये आहे. सो आणि त्याचं कंटिन्युअस मॉनिटरिंग सुद्धा चालू आहे आणि पुढील 3 किंवा 4 दिवसानंतर हे टेम्परेचर परत एकदा थोडंसं ग्रॅज्युअली हळूहळू कमी होण्याची अपेक्षा सध्या तरी वातावरणाच्या दृष्टीने आपण दिसत आहोत आणि त्यानुसार जे काही अपडेट असेल ते आपल्या मार्फत आपण कळवू.